नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते रुचकर मेजवानीमध्ये। आज आपण बघणार आहोत बोंबील मिरवणी। कोणी कोणी याला बोंबिलाचं गोड सुद्धा म्हणतात। बोंबील मिरवणीसाठी मी घेतले आहेत जवळपास 4 ते 5 बोंबील, ज्याला मी 2 भागांमध्ये चिरून घेतलेत। आता आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे। मॅरिनेशनसाठी मी यामध्ये घालणार आहे जवळपास अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि जवळपास 1 चमचा मिरेपूड। कारण या नावातच मिरवणी आहे, कारण हे आपलं जे बनणार आहे बोंबील मिरवणी हे मिऱ्यापासून बनतं। आणि 1 चमचा मी घातलाय लसण आल्याची पेस्ट। आपण याला छान असं मिक्स करूया। यासोबतच आपल्याला जवळपास 1 लिंबू स्क्वीज करून टाकायचा आहे। लिंबामुळे सी फूडचा जो पण फ्रेशनेस असतो ना तो बराच वेळ टिकतो। आता आपलं हे छान असं मॅरिनेट झालं आहे बोंबील, आपण याला बाजूला ठेवूया। आता आपण मसाल्याची तयारी करूया। मसाल्यासाठी मला लागणार आहे जवळपास 1 वाटी कोथिंबीर आणि इथे मी घेतले आहे 2 ते 2.5 चमचे ओलं खोबरं, जे मी खिसून घेतलंय आणि याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। यासोबतच मी यामध्ये 6 ते 7 मिरे टाकलेत। आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मिरेपूड घातली आहे आणि इथे सुद्धा आपण मसाल्यात घेतोय। आता आपण याला छान बारीक करून घेऊया। तर बघूया आपण वाटण तयार झालंय का। छान। आता यामध्ये मी जवळपास 1 ते 1.5 चमचा पाणी टाकते आणि पुन्हा एकदा आपण मिक्सर फिरवून घेऊया। वाव, आता आपलं वाटण छान रेडी झालं आहे। आपलं वाटण तयार झालंय, मी इथे बाजूला ठेवते। आता आपल्याला लागणार आहे चिंचेचा कोळ सुद्धा। मी जवळपास 1 सुपारी एवढा चिंचा घेतली आहे आणि त्याला पाण्यामध्ये भिजवून त्याचा कोळ काढूया। तर आपल्याला चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा आहे। चिंचेचा कोळ म्हणजे काहीच नसतं, पण जी चिंच असते ती आपल्याला पाण्यामध्ये 10-15 मिनिटं भिजवून त्याचा गर काढून घ्यायचा असतो, जो आपण अशा पद्धतीने काढून घेतोय। खरं तर ही डिश खूप इझी आणि खूप टेस्टी आणि खूप लवकर होणारी आहे। तर अशा प्रकारे आपला इथे चिंचेचा कोळ सुद्धा रेडी झालेला आहे। आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया। त्यासाठी मी गॅस पेटवते आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे जवळपास 2 ते 2.5 चमचे तेल। बरेच जण याला तुपामध्ये सुद्धा बनवतात, आपापल्या आवडीप्रमाणे। खरं तर ही डिश बाळंतिणीसाठी खूप हेल्दी असते, खूप पौष्टिक असते। तर ही गावाकडे बाळंतिणीला जास्त देतात, त्यामध्ये तूप यूज करतात। तर आपण इथे तेल यूज करणार आहोत। तर तेल जोपर्यंत तापतंय तोपर्यंत आपण लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या क्रश करून घेऊया। थोड्या जाडसर ठेवायच्या आहेत, म्हणून मी त्या क्रश पूर्णपणे बारीक नाही केल्यात। त्या आपण आता थोडं जाडसर इथे कुटून घेऊया। तर आपला हा जो लसण आहे तो छान असा जाडसर बारीक करून झाला आहे आणि आपलं तेल सुद्धा गरम झालं आहे। आता या तेलामध्ये मी हा लसण घालते आणि 1 ते 2 मिनिटं आपण त्याला छान परतून घेऊया। आता यामध्येच आपण आपले मॅरिनेटेड बोंबील घालायचे आहेत। आता याला पण आपण 5 मिनिटं भाजून घेऊया। बोंबिलाला जास्त हलवायचं नाही, कारण बोंबील खूप लगेच शिजतात। आपण जर त्याला जास्त स्टर केलं किंवा मिक्स केलं तर ते लूज होण्याची शक्यता असते। आता आपण गॅस कमी केला आहे। याच वेळेस आपण जे आपलं हिरवं वाटण काढलं होतं ते आपण यामध्ये घालूया। याला पण आपण छान एकदा भाजून घेऊया 1-2 मिनिटं, जेणेकरून आपल्या सगळ्या पीसेसला हा मसाला लागेल। आणि यात आपल्याला घालायचं आहे पाणी, साधारण 1 वाटी घेतोय आणि आता आपण हे यामध्ये घालणार आहोत। आपण याला एक छान मिक्स देऊया। आता आपण गॅस थोडा वाढवूया, मीडियमवर ठेवूया आणि 1 उकळी आली की आपल्याला त्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे। आता आपल्या रस्स्याला छान उकळी आली आहे। आता आपण कोळ घालूया आणि पुन्हा एकदा छान मिक्स देऊया। मीठ घालूया चवीपुरतं। आपल्या मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ होतं।
आता आपण याला झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं शिजू देऊया, वाट बघूया. आता आपले 2 मिनटं झालेत. आपण झाकण उघडून बघूया. वाव, आपला रस्सा रेडी आहे. मी गॅस ऑफ करते आणि याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपले बोंबील सुद्धा छान असे शिजलेत. आपण आता हे छान काढून घेतलंय. यावर थोडी कोथिंबीर घालून गार्निश करूया. आणि हा इथे तयार झाला आहे आपला बोंबील मिरवणी रस्सा. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा आणि नक्की कळवा कसा झाला ते. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी. थँक्यू.